आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सिंधुदुर्गची ओळख असलेल्या कर्ली नदीच्या पात्रात सध्या संतापाची लाट आहे। एकीकडे न्यायालयीन पेच, दुसरीकडे कर्जाचा डोंगर असलेला स्थानिक भूमिपुत्र आणि तिसरीकडे प्रशासनाची कारवाई। या तिढ्यात कर्ली नदीचं पात्र मात्र दिवसेंदिवस पोखरलं जात आहे। आज आपण पाहणार आहोत वाळू उपसा, रोजीरोटी की पर्यावरणाचा विनाश। कर्ली नदीचं पात्र, एकेकाळी संथ वाहणारी ही नदी आज मात्र अवैध वाळू उपशाच्या वादानं धगधगतीये। मागील वर्षांपर्यंत याच पात्रातून वाळू काढण्यासाठी स्थानिकांना पास दिले जात होते। मात्र विषय न्यायप्रविष्ट झाला आणि अधिकृत पास बंद झाले। पण मग प्रश्न पडतो, जिल्हाभरात सुरू असलेल्या सरकारी आणि खासगी बांधकामांना वाळू पुरवतं कोण? आज या व्यवसायात उतरलेल्या भूमिपुत्रांची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे। बँकांकडून कर्ज काढून डंपर घेतले, पण आता हप्ते भरायचे कसे याच विवंचनेत वाळू माफिया असा शिक्का कपाळावर मारून हे व्यावसायिक दिवसाढवळ्या उपसा करतात। पुलावर उभ्या असलेल्या पर्यटकांकडेही हे व्यावसायिक साशंक नजरेनं बघतात। आपला व्हिडिओ काढला तर जात नाही ना, ही भीती त्यांच्या मनात घर करून बसली आहे। मात्र महसूल प्रशासनही गप्प बसलेलं नाहीये। कुडाळचे तहसीलदार सचिन पाटील यांनी अवैध उपशाविरोधात कंबर कसली आहे। चालू वर्षात त्यांनी तब्बल 40 रॅम्प उद्ध्वस्त केले असून 11 वाहनांवर कारवाई केली आहे। यातून शासनाच्या तिजोरीत 15 लाखांहून अधिक महसूल जमा झाला। महत्त्वाची बाब म्हणजे जप्त केलेली वाळू आता थेट घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना दिली जाणार आहे। यात एक मोठी तांत्रिक अडचण आहे। मेरीटाईम बोर्डाच्या नियमांचा फायदा घेत अधिकारी येताच व्यावसायिक बोटी नदीच्या मध्यभागी नेतात। अधिकारी काठावर आणि माफिया पाण्यात असा लपंडाव सुरू असतो। भरारी पथक निघण्यापूर्वीच या व्यावसायिकांना माहिती कशी मिळते हा मोठा संशोधनाचा विषय। वाळू उपसा हा केवळ रोजगाराचा प्रश्न राहिलेला नाहीये, तर तो नदीकाठच्या गावांच्या अस्तित्वाचा प्रश्न बनलाय। नदीपात्र खोल होत चालल्यानं गावं धोक्यात आली आहे। आता चेंडू सरकारच्या कोर्टात आहे। भूमिपुत्रांना न्याय मिळणार की पर्यावरणाचा ऱ्हास थांबणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल। तहसील कार्यालय कुडाळ यांनी 1 एप्रिल यापासून या आर्थिक वर्षामध्ये 11 वाहनांवरती कारवाई केलेली आहे आणि त्यामध्ये 15,18,000 इतका महसूल आम्ही प्राप्त केलेला आहे। त्याचबरोबर ह्या अवैध वाहतुकीच्या अनुषंगाने जे रॅम्प उभारलेले होते असे 40 रॅम्प आम्ही जवळपास 3 आठवड्यापूर्वी उद्ध्वस्त केलेले आहेत। आणि त्याचबरोबर आम्ही माती साठे जे झालेले होते त्यामध्ये सुद्धा 18 लाखाची वसुली दंड स्वरूपात आम्ही वसूल केलेली आहे। आणि त्या अनुषंगाने कारवाई होत राहावी आणि अवैध वाळू वाहतुकीला किंवा अवैध गौण खनिज वाहतुकीला आळा बसावा म्हणून आम्ही काही काळासाठी स्थिर पथकं लावलेली होती, परंतु आता आम्ही भरारी पथकसुद्धा लावलेलं आहे, जे रोज पूर्ण कार्यक्षेत्रामध्ये फिरून त्यामध्ये कारवाई करत आहे। त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूकसुद्धा कमी झालेली दिसून येते। आणखी जी वाहतूक सुरू आहे त्यावर सुद्धा आम्ही कठोर कारवाई करण्याचा आमचा कटाक्ष आहे। आम्ही आता भरारी पथकाच्या माध्यमातून जी कारवाई सुरू आहे ती आम्ही करतच आहोत आणि आता आम्ही जे साठे काही ठिकाणी आढळून आलेले आहेत तर त्या साठ्यांवरती सुद्धा कारवाई सुरू करत आहोत। काही साठे जे आढळलेले आहेत त्यामध्ये घरकुलमध्ये गोरगरीब लोकांना वाळू त्यांना वाटप करण्याचं काम आम्ही भविष्यात हाती घेणार आहे, जेणेकरून जी अवैध वाळू आहे त्याची पण निर्गती होईल आणि सर्वसामान्य घरकुल लाभार्थ्यांना त्याचा फायदासुद्धा होईल। आमचा वैध वाळू वाहतुकीला कोणताच आक्षेप असण्याचं कारण नाही। त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र शासनास महसूलसुद्धा शासन खजिना दाखल होत असतो, परंतु कर्ली खाडीमध्ये जे वाळूचे लिलाव झालेले होते
त्यामध्ये माननीय उच्च न्यायालय खंडपीठ कोल्हापूर येथे रिट याचिका दाखल झालेली आहे आणि ते प्रकरण न्यायालयीन निर्णयास अधीन असल्यामुळे वाहतूक सुरू झालेली नाही. जसं रिट याचिकेचा निर्णय होईल त्याबरोबर हुकूम माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडून त्यामध्ये नक्कीच पुढची कारवाई सत्वर सुरू होईल, जेणेकरून वैध वाळूचे उत्खनन आणि त्याची वाहतूक हे करण्यास फायदा होईल.